उत्तर प्रदेशातल्या हाथरसमध्ये बलात्कार पीडित तरुणीचा मृत्यू झाल्यानंतर हाथरसमध्ये गेलेल्या पोलिसांना ग्रामस्थांच्या रोषाचा सामना करावा लागला। गावातील महिलांनी पोलिसांच्या गाडीवर दगडफेक केली, गाडीच्या काचा फोडण्यात आल्या। ग्रामस्थांकडून पोलिसांविरोधात निदर्शनही करण्यात आले। पोलिसांनी जबरदस्तीने पीडित तरुणीवरती अंत्यसंस्कार केल्याचा आरोप इथल्या महिलांनी केला। घडल्या प्रकारामुळे डीएम गावातून निघून गेले। उत्तर प्रदेशातल्या हाथरसमधील बलात्कार पीडितेच्या मृत्यूनंतर देशभरात या घटनेचा जोरदार निषेध होतोय। पश्चिम बंगालच्या कोलकाता शहरात ऑल इंडिया डेमोक्रेटिक यूथ ऑर्गनायझेशन आणि ऑल इंडिया डेमोक्रेटिक स्टूडेंट्स ऑर्गनायझेशन या युवक संघटनांनी निदर्शनं केली। आरोपींना तात्काळ कठोर शिक्षा देण्याची मागणी तरुण आंदोलकांकडून करण्यात आली। वाराणसीत सध्या काही तरुणांनी पारंपरिक शेतीला फाटा देत नवा प्रयोग सुरू केला। या तरुणांनी थेट मोत्यांची शेती सुरू केली आहे। या मोत्यांच्या शेतीतून त्यांना भरघोस उत्पन्न मिळतंय। कमीत कमी खर्चात त्यांनी ही मोत्याची शेती सुरू केली आहे। शिंपल्यांच्या या शेतीला आता वाराणसीत खूप महत्व प्राप्त झालंय। कोरोना काळात या शेतीमुळे अनेक बेरोजगारांना रोजगारही मिळालाय। गेल्या 24 तासात राज्यात 327 पोलिसांना कोरोनाची लागण झाली आहे, तर एकाचा मृत्यू झालाय। त्यामुळे आता कोरोनाग्रस्त झालेल्या राज्यातील पोलिसांची संख्या 23,360 झाली आहे। यापैकी 20,139 पोलिसांनी कोरोनावर आतापर्यंत यशस्वीरित्या मात केली आहे, तर सध्या 2,975 पोलिसांवर कोरोनाचे उपचार सुरू आहेत। आतापर्यंत 246 पोलिसांना कोरोनामुळे आपला जीव गमवावा लागलाय। फक्त 500 रुपयांच्या वादातून वाईन शॉप चालकावरती कात्रीनं वार करण्यात आले। उल्हासनगरजवळच्या म्हारळ गावातला हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय। रोज वाईन शॉपमध्ये सोमवारी रात्री एक अज्ञात ग्राहक शिरला। त्यानं दारू घेतल्यावरती पैसे दिल्याचा दावा केला, पण दुकानदारांना पैसे मिळाले नाहीत असं सांगितलं। यावरूनच वाद झाला आणि आरोपीनं कात्रीनं दुकानदारावरती वार केले। सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात एक भरधाव कार थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या बॅरिगेटवरती चढली। योगेवाडी या गावातल्या निकम वस्तीवरती हा अपघात झाला। 2 वर्षांपूर्वी या रस्त्याचं रुंदीकरण झालंय, तेव्हापासून या रस्त्यावरती अतिवेगामुळे होणाऱ्या अपघातांचं प्रमाण वाढलंय। आज सकाळी देखील तासगाववरून कवठे महांकाळच्या दिशेनं जाणाऱ्या या कारचा वेग जास्त होता, त्यामुळे चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि गाडी थेट बॅरिगेटवरती चढली। सुदैवाने यात कोणीही गंभीर जखमी झालं नाही। गावकऱ्यांच्या मदतीने ही गाडी नंतर खाली उतरवण्यात आली। घरच्या गरीब परिस्थितीमुळे ऑनलाईन शिक्षणासाठी मोबाईल न मिळाल्यानं 17 वर्षाच्या मुलीनं गळफास घेतला। साताऱ्यातील कराड तालुक्यातल्या ओण गावात ही दुर्दैवी घटना घडली। साक्षी पोळ असं आत्महत्या करणाऱ्या मुलीचं नाव आहे। ऑनलाईन शिक्षणासाठी अँड्रॉइड मोबाईलची तिला गरज होती, पण मोलमजुरी करणाऱ्या आईकडे पैसे नसल्यानं नैराश्यातून मुलीनं हे टोकाचं पाऊल उचललं। छोट्या पडद्यावरील लोकप्रिय रियालिटी शो बिग बॉस 14 हा 3 ऑक्टोबर पासून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय। या शो मध्ये कोणते कलाकार सहभागी होणार याकडे बिग बॉस प्रेमींचं लक्ष लागलंय। आता या शो मध्ये स्वयंघोषित आध्यात्मिक गुरु राधेमा सहभागी होणार असल्याचं स्पष्ट झालंय। बिग बॉसच्या नवीन प्रोमो मध्ये राधेमा यांची घरात एंट्री झाल्याचं दाखवण्यात आलंय। राधेमा मागच्या काही वर्षात अनेक कारणांनी वादात सापडली होती, त्यानंतर आता या शो मध्ये तिचं कोणतं रूप बघायला मिळतं हे बघावं लागेल। छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका तारक मेहता का उलटा चष्मामधून अजून एक कलाकार मालिका सोडतीये। या मालिकेत गेली 12 वर्ष अंजली मेहताची भूमिका साकारणारी अभिनेत्री नेहा मेहतानं मालिका सोडल्याचं समोर आलंय। नेहाचं मालिकेचे निर्माते अजदी मोदी यांच्यासोबत भांडण झालं होतं, याच कारणामुळे अंजली मेहताची भूमिका साकारणाऱ्या नेहानं तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका सोडली आहे। रशियातील ह्युस्टन इथल्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये वायुगळती झाली आहे। वायुगळतीचं प्रमाण जास्त असलं तरी या वायुगळतीचा कोणताही धोका नसल्याचं नासानं स्पष्ट केलंय। लवकरात लवकर ही गळती थांबवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे। अंतराळातील एका विभागात गळतीला सुरुवात झाली असून अंतराळवीर या वायुगळतीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे। झिम्बाब्वे इथल्या हवांगे नॅशनल पार्कमध्ये एका हत्तीचा अचानक मृत्यू झालाय। या हत्तीला कुठल्या तरी विषाणूचा संसर्ग झाल्याचं बोललं जात आहे। हा हत्ती अचानक जमिनीवरती कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला। तेव्हा त्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याच्या कारणांचा शोध घेतला जातोय। तसंच पार्कमधील इतर हत्तींचीही आता वैद्यकीय चाचणी केली जाणार आहे।
पेरू देशात आरोग्य कर्मचाऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे. पेरूत कोरोनाला आटोक्यात आणण्यात आरोग्य विभागाला मोठं यश आलं, पण तरीही त्यांना पुरेसा बोनस मिळाला नाही आहे. इतकंच नाही तर आरोग्य कर्मचाऱ्यांना गैरवर्तनाचा सामना करावा लागतोय. या सगळ्याचा विरोध या आरोग्य कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरून केला.